नमस्कार, राशीज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत। आजची रेसिपी आहे हरभऱ्याची सुकी उसळ किंवा चण्याची उसळ। त्यासाठी पाव किलो हरभरे रात्रभर पाण्यात भिजवत ठेवलेले आहेत व कुकरमध्ये पाणी घालून अर्धा छोटा चमचा मीठ घालून 5 ते 6 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे आहेत। चणे म्हणजेच हरभरे शिजल्यानंतर एक कढई हाय फ्लेमवर गरम करायची आहे। त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचे आहे। तेल गरम झाल्यावर 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून यामध्ये घालायच्या आहेत व व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। गॅसचा फ्लेम लो करून लसूण व्यवस्थित परतून घ्या। लसूण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून शिजल्यावर यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत। आता गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि कांदा व्यवस्थित मऊ होईतोपर्यंत शिजवून घ्या। कांदा थोडा वेळ परतून घेतल्यावर यामध्ये 1 छोटा चमचा हिंग घालायचा आहे। हिंग घातल्यावर पुन्हा थोडंसं परतून घ्या आणि आता यामध्ये बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालायचे आहेत। टोमॅटो घातल्यावर गॅसचा फ्लेम हाय करा आणि टोमॅटो मऊ होईतोपर्यंत परतून शिजवून घ्या। थोडा वेळ परतून घेतल्यावर चवीप्रमाणे मीठ घाला आणि पुन्हा एकदा ढवळून टोमॅटो शिजवून घ्या। टोमॅटो शिजल्यानंतर यामध्ये पाव छोटा चमचा हळद घालायची आहे, तसेच 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर व 2 चमचे गरम मसाला पावडर घालायची आहे। गॅसचा फ्लेम लो करून मसाले 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्या। मसाले परतून घेतल्यावर आता शिजवलेले चणे घालायचे आहेत व मिक्स करून घ्यायचे आहेत। व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि कढईवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजू द्या। 2 ते 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण उघडा आणि कट केलेली 1 हिरवी मिरची यामध्ये घाला। एकदा जरासं परतून घ्या व त्यानंतर आवडत असल्यास पाव वाटी ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं घाला। अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला। आता एकदा व्यवस्थित ढवळून घ्या व झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं खोबरं मीडियम फ्लेमवर शिजू द्या। 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण उघडा आणि हरभऱ्याची ही सुकी उसळ चपाती, भाकरी किंवा डाळ भातासोबत सर्व करा।